तुम्ही अगदी कधी म्हणजे कधीच खाल्ली नसेल अशी एका वेगळ्या पद्धतीनं आज आपण पालक वडी करूयात. वडीच आहे पण चव मात्र अगदी निराळी असेल. कशी करायची करायला सुरुवात करूया. तर इथं एका परातीमध्ये मी पाणी घेतलं आहे, त्यामध्ये 1 चमचा बारीक मीठ घालून घेतलं. आता माझ्याकडे ही पालकाची जुडी आहे जी फ्रीजमध्ये तशीच राहिली होती. मग आता फक्त त्याचे आपण देठ काढून घेऊया आणि ही पानं अशीच उचलून लगेच या पाण्यामध्ये घालूया. म्हणजे पालकाचा हिरवा रंग टिकून राहतो आणि ही पानं जी आहेत ना ती अगदी पुन्हा ताजी तवानी मस्त अशी होतात. मिठाच्या पाण्याने धुवून घेतलं की त्याच्यावरती जी मारलेली औषधं असतील ना तीसुद्धा मिठाच्या पाण्यामध्ये विरघळतात आणि भाजी स्वच्छ होते. तर अशी ही भाजी एकदा आपण फक्त धुवून घेऊया. आता बघा मिठाच्या पाण्यामध्ये घातल्यानंतर लगेचच भाजी फ्रेश व्हायला लागली. तर ही थोडीशी निवडून घेऊयात. काही खराब पानं असतील ना तर काढून घेऊयात. आता या भाजीमधली ही अशी पिवळसर पानं बाजूला केली आहेत. आता ही जी आहे ना त्याचं आपण फक्त देठ कापून घेऊयात. आता पालक चिरून घ्यायचा आणि ही वडी करताना ना आपण हरभरे, अख्खे मूग, नाचणी, ज्वारी आणि गहू, तांदूळ अशी धान्य वापरणार आहोत. कशी वापरायची लगेच सांगते. तर आता ही भाजी आपली चिरून झाली. चिरून झालेली भाजी पुन्हा या परातीमध्ये काढून घेऊयात. आता हे बघा ही आहे भरपूर सारी धान्य वापरून तयार केलेली भाजणी. तर हीच भाजणी जी पौष्टिक आहे ते मी यामध्ये घालणार आहे. आणि या भाजणीमध्येच आपण जिरे पण घातलेले आहेत, धने घातलेले आहेत आणि ओवा घातलेला आहे. त्यामुळं आपल्याला वेगळं काहीच घालायची गरज नाही. आता नंतर चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार हिरव्या मिरच्या आणि लसूण पाकळ्या एकत्र करून घ्या. हे आता बारीकीची पेस्ट करूया. आता एक मोठा चमचा भरून पांढरे तीळ घालायचे आणि त्यानंतर ही आपण तयार केलेली मिरची आणि लसणाची पेस्ट घालून घ्यायची. आता अगदी एक छोटा चमचा हळद घालूया. आता एक मोठा चमचाभर बेसन पीठ, एक आपला पोहे खाण्याचा चमचा असतो ना तेवढा भरून कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही तांदळाची पिठीसुद्धा वापरू शकता. आता हे सगळं घट्टसर असं मळून घ्यायचं. थोडंसं जर सैल वाटलं ना तर याला थोडासा पाण्याचा हात लावला तरी चालतो बरं का. तर आता बघा एकसारखा छान भाजणी घालून तयार केलेला हा वडीचं मिश्रण तयार आहे. तर आता काय करायचं माहिती आहे का, आपल्याला हे वाफत ठेवायचं आहे. पण मी सांगितलेली भाजणी जर का तुमच्याकडं नसेल तर तुमच्याकडं घरामध्ये जी कुठली भाजणी असेल ना ती तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर आता इथं मी एक पसरट डबा घेतलेला आहे आणि त्या डब्याला खाली तेल लावून घेते. त्याच्यामध्ये या तयार पिठाचा गोळा असा छान थापायचा आणि पसरवायचा. तुम्हाला वडी जेवढी पातळ हवी आहे ना तेवढा तुम्ही पातळ पसरवून घ्या. आता आपल्याला ही वडी वाफवताना ना गॅसची बचत करायची म्हणून मी काय केलं तर कुकरच्या तळामध्ये पाणी घातलं, त्याच्यावरती हे स्टँड ठेवलं आणि त्याच्यावरती हा डबा ठेवला. आता
कुकरचं झाकण लावून घेऊया. इंडक्शनवरती हा कुकर ठेवूयात. माझ्याकडे हा प्रेस्टिजचा इंडक्शन 1600 वॅटचा आहे. जेव्हा मी पहिल्यांदा हा चालू करते ना, तेव्हा स्टार्टचं बटन दाबलं की इथं 1400 वॅट येतं. हायेस्ट 1600 वॅटपर्यंत हे चालू राहतं. मला जेव्हा हवं ना तेव्हा मी कमी करू शकते. आता 1000 वॅटवरती आपल्याला याची फक्त एक शिट्टी करून घ्यायची. याला बरेच टायमर आहेत आणि इडली, डोसा, हीट मिल्क असे ऑप्शन पण आहेत. तेव्हा तुम्ही हा प्रेस्टिजचा इंडक्शन एकदा वापरून बघा. वापरायला एकदम सेफ आहे आणि ह्याच्यावरती वापरताना ना यामधल्या गोलावरती जेवढं बसेल तेवढं भांडं वापरलं ना की बस, बाकी काही याला लागत नाही. आणि फ्लॅट बेसचे कुकर याच्यावरती छान चालतात. तर आता याची आपण एक शिट्टी करून घेऊया. तर बघा आपला कुकर छान असा तयार झाला आहे. झाकण काढलेलं आहे, पूर्ण थंड करून घेतलेलं आहे. आता वडी चेक करूया शिजली आहे का. मस्त अशी शिजली आहे. आता हा डबा असाच यामध्ये पालथा करून घेऊया. अगदी पटकन छान अशी वडी निघाली. आता ही कट करूयात आणि थोडीशी थंड करूया. कट केल्यानंतर काय सुरेख झाली आहे वडी बघा, अगदी मस्त. आणि यामध्ये आपण भाजणीचं पीठ वापरलं आहे ना, त्यामुळं ज्यांना डाळीचं पीठ खायचं नाही ना ते सुद्धा अगदी पोटभर खाऊ शकतात. एवढी छान अशी ही पालकाची वडी तयार होते. आता ही थंड करून घेऊयात. संपूर्ण वडी आपण इंडक्शनवर केली आहे, अजिबात गॅसचा वापर केलेला नाही आहे. आता या इंडक्शनवरती मी लोखंडी कढई ठेवली आणि आता लोखंडी कढईमध्ये तेल घातले. ते तापले का बघूयात. अजून तेल तापायचं आहे, त्यामुळे थोडंसं थांबूया. आता बघा छान असं तेल तापलेलं आहे. आपण जो तुकडा तेलामध्ये टाकला होता तो तरंगत वरती आला. आता चांगलं तेल तापून घ्यायचं आणि नंतर अशी एक एक वडी तेलामध्ये तळून घ्यायची. तुम्हाला जर का तळायची नसेल ना तर तुम्ही शालो फ्रायसुद्धा करू शकता. आता इंडक्शनवरती महत्त्वाचं काय असतं माहिती आहे का, हीट ॲडजस्ट करणं. कारण जेवढा पृष्ठभाग खाली त्या गोल कुकटॉपवरती आहे ना तेवढाच चांगला तापतो. म्हणून मग चांगलं तेल किंवा कुठलंही भांडं तापवून घेणं आणि त्याचं टेम्परेचर मेंटेन करणं, ते एकदा जमलं ना की इंडक्शनवरती कोणत्याही प्रकारचा स्वयंपाक अगदी मस्त असा होतो. तर अजिबात गॅसचा वापर न करता मस्त कुरकुरीत आणि अगदी वेगळ्या पद्धतीची पालक वडी आपण तयार केली. आता जोपर्यंत बुडबुडे येतात ना तोपर्यंत वडी अशीच तेलामध्ये ठेवून द्यायची, पण हलकीशी हलवायची मात्र बरं का, नाही तर तळामध्ये करपू शकते. तर बघा इंडक्शनवरती किती छान मस्त अशी ही वडी तळली गेली. आणि लोखंडाचं कुठलंही भांडं इंडक्शनवरती चालतं. आणि लोखंडी भांडं ओळखायचं कसं, म्हणजे त्यामध्ये मिक्स काही नाही ना हे ओळखण्यासाठी काय करायचं, तर याला एकदा लोहचुंबक चिटकवून बघायचं. ते जर का चिकटलं ना तर कोणताही लोखंडी तवा, लोखंडी कढई किंवा कुठलंही लोखंडाचं भांडं याच्यावरती चालतं. तर बघा कशी मस्त अशी वडी अजिबात गॅसचा वापर न करता तयार झालेली आहे. आता या सगळ्या वड्या मी तळून घेते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या बरं का. कारण इथून पुढच्या सगळ्या रेसिपीज ज्या आहेत ना त्या तुम्ही गॅसचा अजिबात वापर न करता कशा करायच्या ना आणि गॅसची बचत करून कशा करायचा हे बघणार आहात. तर बघा बेसन पीठ न वापरता, गॅस अजिबात न वापरता कुरकुरीत अशी ही वडी तयार आहे. या प्रकारे तुम्ही कुठलीही वडी करू शकता बरं का. आता गॅस टंचाईवर मात करून आपण असेच छान छान व्हिडिओ रोज पोस्ट करणार आहोत. आवडतील ना बघायला. तेव्हा एकदा कमेंटमध्ये मला सांगा की तुम्ही कोणत्या प्रकारे अशी ही पालक वडी करता. मी करते अशीच करता की आणखीन कुठल्या प्रकारे. मला कदाचित तुमच्याकडून एखादा नवीन प्रकार शिकायला मिळेल, हो ना.
तर बघा केवढी छान मस्त अशी वडी तयार झाली. महत्त्वाचं म्हणजे ही वडी 8 दिवस बाहेरच्या हवेला छान खुसखुशीत राहते. फक्त एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये घालून ठेवायची, पण ती पूर्ण थंड झाल्यानंतर. आणि सॉससोबत, चिंचेच्या चटणीसोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. काय मग मंडळी, आवडली ना? एकदम कुरकुरीत, खुसखुशीत आणि जाळीदार अशी ही पालक वडी.